सो हे गाईज वेलकम बॅक टू अनदर न्यू व्हिडिओ. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते गंगूबाई काठियावाडीचे ड्रॉइंग काढणार आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर मी जे आहे ते आपल्या मोबाईलमध्ये जे आहे ते ग्रिड तयार केलेली आहे. 2 सेंटीमीटरची बॉक्सेस आहे आणि वरतून जे आहे ते मित्रांनो 4 नंबरच्या आणि खालून जे आहे ते 6 नंबरच्या बॉक्समध्ये आपल्याला जे ते फर्स्ट आहे जे आहे ते ड्रॉ करायचे. तुम्ही बघू शकता परफेक्ट ट्युटोरियल राहणार आहे तुमच्यासाठी. आणि बघू शकता मी जे इथे ड्रॉइंग बनवणं स्टार्ट केली आणि मी जास्त स्पीड पण निवडवलं. आणि मित्रांनो, तुम्हाला एकदम हलक्या हाताने ड्रॉ करायचा सर्वात पहिले तर एकदम हलक्या हाताने ड्रॉ करायचा. देन मग तुम्हाला तुम्हाला शेडिंगच्या वेळेस जे आहे ते तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने ड्रॉ करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मी एकदम सोप्या पद्धतीने ट्युटोरियल जो आणलेला आहे आणि शेडिंग ट्युटोरियल पण याचा अपलोड करून देणार मी लवकरात लवकर. तुम्ही बघू शकता मी जे स्क्रीनवर तुमचं ग्रिड जे आहे ते लावून ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता 2 सेंटीमीटरचे बॉक्सेस आहे. आणि पोर्ट्रेट जो आहे तो लेफ्ट साईडचा मीन्स थोडा लेफ्ट आहे, तर त्याच्यासाठी मी जे आहे ते ड्रॉइंग पण तुमच्यासाठी लेफ्ट केलेली आहे. तुम्ही बघू शकता मी जे ते आयबॉल पण कशा प्रकारे ड्रॉ केलेला आहे तुम्ही ते पण तुम्ही बघू शकता. व्हिडिओला एन्जॉय करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी अशीच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येत असतो. इंस्टाग्रामवर फॉलो नसून केलं तर इंस्टाग्रामवर पण फॉलो करून द्या. मी असेच नवीन व्हिडिओ तिकडे पण अपलोड करत असतो आणि पोस्ट पण अपलोड करत असतो. आणि मित्रांनो, याला आपल्याला एकदम रिअलिस्टिक बनवायचं आहे, तर मी प्रयत्न करेन याला रिअलिस्टिक बनवायचं. आणि तू बघू शकता मी आयब्रो पण एकदम सोपं. आणि मित्रांनो, इथे जे ते एक आय ड्रॉ झालेले आहेत आणि इथं जे ते दुसरी सेकंड आय पण ड्रॉ झालेले आहे. तुम्ही व्हिडिओला एन्जॉय करा. मी जे आहे तिथं ड्रॉ करतो. आणि मित्रांनो, मी म्हटलं होतं की आपण जे आहे ते या क्लॉथमध्ये जे आहे ते जास्त डिटेल वर्क जे आहे ते आउटलाईनचं डिटेल वर्क ते आपण करू नाही. आपण जे आहे ते शेडिंगच्या वेळी चांगला क्लॉथ जो आहे तो ड्रॉ करूयात. त्यासाठी मी जे आहे ते ओनली लाईन्स जे ते ड्रॉ केलेले आहेत तुम्ही बघू शकता. आणि इथे जे आहे ते पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने आपण ड्रॉ केलेला आहे आणि एकदम रिअलिस्टिक आउटलाईन दिसत आहे. आणि क्लॉथ जो आहे तो आपण नंतर ड्रॉ करूया. तिथे जे आहे ते पूर्ण जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. मी जे इथं रेफरन्स फोटो पण हटवलेली आहेत आणि रेफरन्स फोटो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि किंवा स्क्रीनशॉट पण घेऊ शकता. मी जे ते आपल्या स्क्रीनवर दाखवलेलीच होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि इथे बघू शकता स्केच जो आहे तो आपला कंप्लीट झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच होतं. मी मिळतो मला अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओ मित्रांनो. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय, टेक केअर.